मतलब ही लोग आए थे। ताने ने भूखे ने मैं मरू नहीं है म्हणून। अरे घनचक्कर या फिल्मच्या चक्कर मध्ये चांगल्या चांगल्यांना मी घनचक्कर होताना पाहिलंय। स्वतः तर काही कमवत नाही आणि दुसऱ्याला मदत करायला निघालाय। मला वाटतंय मम्मी आज दरवाजा नीट लावायला विसरल्यात। आई आई लवकर काहीतरी कर, अगं ती भारती घर सोडून जायचा नाद करतीये। का तू नक्कीच तिच्या बरोबर भांडला असशील? तुम्ही आजकालची मुलं ना, नात्यांचं महत्वच नाही कळत तुम्हाला। अगं तू एक काय बोलतीयस, मी तिच्या बरोबर काही भांडणं नाही केली। ती तर अरे काय ती तर याचा अर्थ तिने केलं? अरे तूच तिला भांडण करण्यासाठी भडकवलं असशील। नाही आई नाही, अगं मी भारतीशी भांडण पण नाही केलं आणि भांडण करण्यासाठी भडकवलं सुद्धा नाही। ती तर पप्पांच्या बोलण्याने नाराज होऊन चालली आहे। आज नेहमीप्रमाणे पप्पा माझ्या इज्जतीची वाट लावत होते आणि जसं त्यांनी भारतीला पाहिलं लगेच त्यांनी मला बोलता बोलता सांगितलं की हे घर आहे कोणती धर्मशाळा नाही, जिथे मी कोणालाही घेऊन येऊ। काय तुझ्या पप्पानी या घरच्या सुनेला काय? मला म्हणायचं होतं की घरातल्या सुना मुलींबरोबर कोणी असं कधी बोलतं का? अरे भारती आता या घरातल्या मुलीप्रमाणेच आहे ना, पण तू तिला का नाही थांबवलंस? अगं मी बरेच प्रयत्न केले पण ती माझं ऐकतच नाहीये। पप्पांच्या बोलण्याने तिच्या मनाला फार वाईट वाटले। आता ती एक क्षणही इथे थांबायला तयार नाहीये। अरे देवा आता काय करायचं, आता कशाही प्रकारे भारतीला घर सोडून जाण्यापासून थांबवावं लागेल। काय करू? नाही नाही भारती या घरातून नाही जाऊ शकत। या घरात अशी एकच व्यक्ती आहे जी तिला जाण्यापासून थांबवू शकते। चल माझ्या बरोबर। आज परत जगमोहन रावला फायदा झालाय। म्हणतात ना एका बाणाने दोन शिकार, आणि माझा बाण सरळ दुसऱ्या सावजाच्या बरोबर मनावर लागलाय। मी समजलो नाही पापा। तू समजू पण नाही शकणार, कारण जर तू समंजस असला असतास तर एक पंजाबी मुलगी या घरची सून कधीच झाली नसती। अरे गाढवा बघितलं नाहीस, माझं बोलणं त्या मुलीच्या मनाला चांगलंच झोंबलेलं आहे। आता तर ती एक क्षणही इथे अजिबात थांबणार नाही। मग तिला थांबवण्यासाठी कोणी कितीही प्रयत्न केले तरी भेटत। पण पापा तुम्ही तिला असं बोलायला नको होत का? बस अकलेच्या कांद्या, पाहिलं नाहीस त्या दिवशी त्या मुलीला आदर्श बरोबर पाहून गुप्ताच्या मनात संशय आला होता की त्या दोघांच्या मध्ये काहीतरी आहे। जर आदर्शचं लग्न गुप्तांच्या मुलीबरोबर करायचं असेल तर त्या मुलीला या घरातून जावंच लागेल। चला नाही खाली येऊन भारतीला थांबवा तुम्ही, नाहीतर ती निघून जाईल। हो आजी, मागच्या वेळी ती तुम्ही सांगितल्यानंतर थांबली होती आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुमचं बोलणं ती कधीच टाळणार नाही। चला ना आजी प्लीज। काय झालं आई,
तुम्ही का येत नाहीये? कारण तिला स्वतःच्या मर्जीने इथून जायचंय. आणि मी कोण होते तिला वारंवार रोकणारी? तसे ती माझी कोण लागते? असं का बोलताय आई? तुम्हाला तर चांगल्याच प्रकारे माहितीये की ती मला चांगल्या प्रकारे माहितीये की ती आपली पाहुणी आहे आणि आपल्या आदर्शानेच तिला आश्रय दिलाय. पण पाहुणा हा तर काही दिवसांसाठीच असतो ना बेटा. आजी, आजी तुम्ही हे काय बोलताय? ती बिचारी एकटी कुठे जाईल? आजी, आजी तुम्हाला तिला थांबवावंच लागेल. कोणत्या अधिकाराने मी तिला वारंवार थांबवू? हा, कोणत्या अधिकाराने? अरे कोण लागते ती तुझी आणि माझी? सांग ना, काय नातं आहे तुझं तिच्या बरोबर? ती या घरात कायमचीच राहायला आलेली आहे का? बोल आदर्श, बोल. का गप्प आहेस? समजलो मी. तुम्ही पण तुमच्या मुलाप्रमाणेच विचार करायला लागलात. मोठी आशा होती की तुम्ही भारतीला जाण्यापासून थांबवाल, परंतु तुम्ही एका क्षणातच माझ्या आशेवर पाणी फिरवलं. आजी, तुम्हाला आज काय झालंय? आणि तुम्ही हे काय बोलताय? तुम्हाला तर माहीतच आहे की भारती या घराची सून आहे. हो, भारती आपल्या घरातली सून आहे. पण ही गोष्ट मी प्रत्येकाच्या तोंडून ऐकलेली आहे, म्हणूनच मी आदर्शला हा प्रश्न विचारून त्याचं मन मोकळं करण्याची संधी दिली. त्यामुळे कमीत कमी तो आज तरी बोलेल की हो, भारती या घरची सून आहे म्हणून आणि त्याची पत्नी आहे. पण अशा परिस्थितीतही तो गप्पच राहिला. आई, तुम्ही आदर्शच्या मनातलं बाहेर काढण्यासाठी जे प्रयत्न केले होते ते प्रयत्न अगदी योग्यच होते आई, पण ही वेळ चुकीची आहे आई. आता या वेळेला कुठल्याही परिस्थितीत भारतीला भूतकाळात झालेल्या गोष्टी विसरून जाण्यापासून थांबवावं लागेल. मी तुम्हाला हात जोडते आई, काहीही करून तुम्ही भारतीला थांबवा, थांबवा ना. हो आजी, चला ना प्लीज. भारती, थांब. माझा पासपोर्ट कुठे ठेवलाय? माझा मोबाईल? याचा अर्थ माझा पासपोर्टही इथेच असेल. तुझा पासपोर्ट शोधतेस? हो, माझा पासपोर्ट शोधतीये, कारण मला माझ्या देशात
माझ्या मम्मी पप्पांकडे जायचंय. नाही राहायचंय मला ह्या खोट्या जगात. मोनिश प्लीज प्लीज मला माझा पासपोर्ट द्या. मला या नरकातून स्वतंत्र करा मोनिश प्लीज. सीमा माझ्यावर विश्वास ठेव. मला नाही माहित मॉमने तुझा पासपोर्ट कुठे ठेवलाय. जर मला माहित असत तर मी स्वतःच. बस करा मोनिश. अजून किती छळणार आहात तुम्ही मला. आणि तुम्ही काय मला माझा पासपोर्ट देणार. कारण तुम्हाला तर भीती वाटते ना की जर मी तुमचं कटू सत्य जगासमोर आणलं तर. म्हणूनच तर एका जिवंत प्रेताप्रमाणे मला या घरात कैद करून ठेवलंय तुम्ही. सीमा मी खरंच सांगतो, मला हे नकोय की तू एका एका कैद्याप्रमाणे जगावं. बास झालं मोनिश. तुमच्या बोलण्यामध्ये सत्य नाहीये, खोट आहे, धोका आहे. मोनिश सोडा माझा हात. सोडा, मला कैद नका करू. मोनिश मोनिश प्लीज सोडा मला. चल सीमा सोडो. चल सीमा सोडा मला. मोनिश सोडा. सीमा सोडा सोडा मला. मोनिश प्लीज सोडा सोडा सोडा. जा सीमा, या घराच्या बाहेर निघून जा. सीमा मला कधीच असं वाटलं नाही. माझ्या आयुष्यातली अंधारी सावली तुझ्या आयुष्यातल्या सूर्याला ग्रहण लावायला जाऊ. पण मॉमच्या हट्टामुळे मी गप्प राहील. सीमा, मी कधी काही बोलण्याचं किंवा करण्याचं धाडस नाही करू शकलो. बस डोळे बंद करून तुझ्यावर होणाऱ्या अन्यायाला पाहत बसतो. पण आज माझे डोळे उघडले. जा सीमा, आता तू स्वतंत्र आहेस. जग आपलं आयुष्य. थांब भारती. माझ्या परवानगी शिवाय अजूनपर्यंत या घराच्या कोणीही बाहेर गेलं नाही. तुझं सामान घे आणि रूम मध्ये जात. प्लीज जा भारती. जा इथून. जाऊ द्या. तू ऐकलं नाहीस मी काय म्हणाले ते. सामान खाली ठेव. जगण्या घेऊन जाईल. सोनबाई चल बाळा,
तुझ्या रूम मध्ये चल, तुला कुठेही जायची गरज नाहीये. अगं एवढ्याशा गोष्टीवरून कोणी नाराज होऊन आपला सासर आपलं घर सोडून जातं का कधी? पण आंटी प्लीज तुम्ही मला आता नका थांबवू, कारण मला इथून जायचंच आहे. ओय कुडी आहे, हे तू काय बोलतेस? असा धीर नाही सोडायचा, आणि हे तर तुझं स्वतःचं घर आहे. माहित आहे पापाजींनी तर तुलाच काय मला पण या घरातून जायला सांगितलं होतं, पण माहित आहे मी नाही गेले. आणि उलट पापाजींना ना धमकी देऊन याच घरात टिकून राहिले. आणि तू जायचं काय बोलतेस? हे तर तुझं स्वतःचंच घर आहे, आता तू कुठे नाही जाणार. जर तुला पापाजींचा प्रॉब्लेम आहे ना, तर मी त्यांच्याशी बोलते, तू टेन्शन घेऊ नकोस. नाही वहिनी, मला या घरातल्यांची का बरं तक्रार असेल? असं काहीच नाहीये, उलट तुम्ही मला तुमचं समजून इतकं प्रेम दिलं. हो हो, पण तू कुठे आम्हाला आपलं मानलंयस सांग बरं. हो भारती, जर तू आम्हाला आपलं मानलं असतंस तर आम्ही जे बोलतोय त्याकडे दुर्लक्ष करून आमचा असा अपमान केला नसतास. नाही आंटी, हे तुम्ही काय बोलताय? मी तुमचा अपमान करण्याचा विचारही नाही करू शकत. ओय, मग तू हे काय करत आहेस? आजी इतका आग्रह करून सुद्धा तू थांबत नाही आहेस. हा आजीचा अपमान नाही तर काय आहे? तुला माहित आहे का आमच्या घरात आजींचं बोलणं कोणीच टाळत नाही. आदर्श, आता तूच समजाव हिला. मी काय समजावणार, मी तर समजावायचे किती प्रयत्न केले पण ही तर माझं पण ऐकत नाहीये. माहित नाही इथून बाहेर जाऊन कुठे राहील. आदर्श, तू तरी समजण्याचा प्रयत्न कर. मी आज इथे कोणाच्याच सांगण्यावरून नाही थांबू शकत. आणि जग्याच्या सांगण्यावरून? हो भारती, मी आता जग्याला बोलवून तुझी माफी मागायला सांगते. अगं त्याच्या कडू बोलण्याने तू हे घर सोडून जायला निघालीस. तुम्ही काय बोलताय आजी? प्लीज तुम्ही अंकलना काहीही बोलणार नाही आहात. अगं नाही नाही, आता तर त्याला तुझी माफी मागावीच लागेल. जग्या! नाही आजी. जग्या! आजी प्लीज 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 तुम्ही शांत व्हा, अंकलना नका बोलवू. मला हे नकोय की माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांमध्ये तणाव निर्माण व्हावा. मग तू तुझ्या रूम मध्ये जा. जा. तुझ्या रूम मध्ये चल. हे बघ, हट्ट करू नकोस आता. तुला माहिती ना जर आईना राग आला ना. आई जग्या! नाही नाही. चल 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 बघू. अरे ही अजून इथेच आहे. मला वाटलं की आतापर्यंत ही मुलगी हे घर सोडून गेली असेल, पण हिची तर इच्छाच नाहीये हे घर सोडण्याची. चुपच जग्या! अरे तू का त्या मुलीच्या मागे हात धुवून लागलायस बरं? हा ती इथे राहिली तर तुला काय त्रास होतोय? आई जर ही मुलगी इथे राहिली तर एका माणसाचं जेवण वाढेल. तुला माहितीये अन्नधान्य किती महाग झालंय ते? डाळ तांदूळ किती महाग झाले? चक्य, तोंड आवर तुझ जरा. सुनबाई, तू भारतीला आत घेऊन जा बर. नाही आंटी प्लीज मला इथून जाऊ द्या, नका थांबवू मला. नाही बाळा, तू चल आत चल, नाहीतर आई त्यांच्याशी भांडतील. चल चल तू. चल भारती, चल तू. प्लीज चल ग. प्लीज आंटी. चल बाळा, चल ना तू. काय बोललास तू जग्या? डाळ तांदूळ महाग झाले म्हणून मग तू जेऊ नकोस? दोन्ही वेळेचा जेऊ नकोस तू? पण त्या पोरीच्या तुमचा घास कशाला काढून घेतोयस? अरे देवाच्या कृपेने सगळं आहे आपल्याकडे,
जर एखादी व्यक्ती आपल्याकडे दोन्ही वेळेचं जेवेल ना, तर तुझ्या धान्यात काही कमी नाही पडणार आहे. तू जा ना इथून, तुझ्या धंद्यावर लक्ष ठेव. जेवणाची चिंता करायला आम्ही बायका आहोत. जाणो त्या मुलीने या सर्वांवर जादू केली. जग्या जातोय ना. मग जा. काय झालं सीमा, जा तू इथून. सीमा, आता तुला इथे अडवणार कोणीही नाहीये. तू स्वतंत्र आहेस. सीमा, सीमा, सीमा हे काही डॉलर्स आहेत, तुझ्या उपयोगी पडतील. नाही मोहनीश, मला हे नकोयत. थँक्स. हे बघ सीमा, प्लीज नाकारू नकोस, ठेव हे. मला माहिती आहे गरज पडली तरी तू भारतीच्या वडिलांकडून पैसे नाही मागणार.